नमस्कार मंडळी. आता ह्यो पब असा, ह्या पबच्या इथे ह्यांनी चांगली फुलझाडं लावली आहेत. त्याचं तुमचं आता मी दाखवते. हे बघा, रंगीबेरंगी फुलं एवढी सुंदर असं तशी त्यांनी बाहेर अशी लावलेली असायची. पिवळ्या असा आणि त्याच्या आतमध्ये लाल कलरचा असा, या थोडा वेगळ्या शेडचा असा, ह्याच्यात पण 2 रंग असत. असं सगळं छान रंगीबेरंगी आणि फुलं लावलेली आहेत इथं. हे बघा, या एकदम प्लेन पिवळा असा, अजून आता पुढे आता मी घेऊन जातोय. तर या बघा, ह्या पिवळा त्याच्यात ब्राऊन आणि ह्या पिवळा त्याच्यामध्ये पर्पल जांभळा असा आणि त्याच्या आतमध्ये ब्राऊन असा. या नुसता गुलाबी असा, ह्या पण गुलाबी असा, पण या वेगळ्या टाईपची फुलं असत सुंदर. या प्लेन असा, याच्यात सकाळी खाली इथे पिवळा पण असा, या एकदम नारंगी असा, या सफेद असा, या गुलाबी असा, या सफेद आणि गुलाबी वेगवेगळे शेड असतात सुंदर सुंदर फुलांचे. हे बघा, हैसर पण सुंदर असा, या पण छान असा, वेगवेगळे शेड्स. मला खूप आवडतं ती फुलं. मी रोज हैसर बघू घेते. माझ्या घरापासून लांब नसा, जवळच असं ते असा, म्हणजे या असा दिसतला असा असा इथून असं. आपण तिथून लाव आणि ह्यो पब आतमध्ये असं फुलं बिला लावलेली आहेत हैसर वरती. आता पुढचा भाग बघूया आपण. हे असं ती रंगीबेरंगी त्यांनी सुंदर फुलं लावलेली आहेत, त्याच्यामुळे एवढं बाहेर सुंदर दिसत. आता या बघा, ती मगाशी आपण बघितलं थोडं वेगळी व्हरायटी असतात. प्रत्येक फुलामध्ये थोडी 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 व्हरायटी असतात, पण ते एवढे कलर्स असतात, 12 कलर्स असतले आपले, सगळे रंगीबिरंगी असतात ते, त्याच्यामुळे त्या सुंदर दिसतात. या बघा, या आता ह्याच्यामध्ये बघा, ह्याचा कलर बघा सुंदर असतो. आता पाऊस पडल्यामुळे जरा ती झाडं वाढलेली आहेत, त्याच्यामुळे एवढं ते दिसतला की नाही मला जरा डाऊट असा. पण पुढे जाऊया. बघा, ह्या माका खूप आवडतं ते. एवढा मन प्रसन्न होता बघून, बरं वाटतं इथं. हे बघा, तर हे वाढले पाना दिसतली तुमका, पण त्याच्यामध्ये पण ते कलरफुल दिसतं. आता हे वेगळ्या टाईपचे असतात. ही पानं वेगळी असतात आणि ही पानं वेगळी असतात. वेगवेगळे काय काय प्रकार होतात तुला बघा. या सर असा सेम, थोडं वेगळं, पिवळी फुलं भरपूर होत. आणि मग असा आता या संपला आहे आणि या असा दिसतला मग असा लांब लचक दिसून दिसतला. आणि अजून इकडे पण असा, या दरवाजे असा. आता इथे पण यांनी लावलेलं असतं हैसर. हे बघा, हैसर असा लावलेला असा हैसर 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 सगळं असं त्यांनी लावलेलं असतं, फुलं लावलेली असतात काही. आता इथून परत आतून थोडं बघा, असं अजून असा संपला नाही. ही वेगळी असत, ही वेगळी असत, ही वेगळी असत. ह्या एक सुंदर असं मला या खूप आवडतं, ह्या गुलाबी. आता ह्या ज्या फुल असा ह्याच्या आधी हा छोटा छोटा उमलला की असं दिसतला. हे बघा किती सुंदर कलर असा, मला खूप आवडतं हे कलर. झालं, संपला एवढाच असा, म्हणजे या असा दिसतला का तुमचा असा. आणि या समोर असा ते आपला इंडियन रेस्टॉरंट असा, हवेली इंडियन रेस्टॉरंट असा. मस्त जेवण मिळतं इथं.